अर्धा द्या त्याला उचलून मामाला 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 आता मामीला धर आता मामीला टाक मामीला टाक त्याला उलटी फिरवा मामीला टाक मामीला मामीला आंघोळ घाल मामीला टाक बस भिजव नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी या चॅनलवर. तर आजचा ब्लॉग आहे आपला दुकानीच्यावर. तर कोकणी पद्धतीने बघा आपण मुंबईमध्ये झालो तर मी कशी बघतो ते बघा तुम्ही आणि ब्लॉग एन्जॉय करा. अरे स्टार्ट काय आज ब्लॉग मध्ये दोन जण ब्लॉग मध्ये पहिल्यांदा हळद उतरणी आज. तर बघूया आता शूट करतो म्हणून साडी घालायला गेलो मावशी आणि मम्मी. आणि इकडं काय चाललंय मामा बघ तो मामा काय करतोय हा चरण मामा हसून दाखव मामाला हसून दाखव. अक्षर हाय कर हाय हाय काय ए हाय काय गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोळया. अरे बॉल मारायचा बॉल मारायचा बॉल टाक तो काय तिथं बसू नका हे तिकडे पाठवू का त्याला इकडे इकडे उठो का आत्या घरी आपला इथं ठेवायचं ना
तिथंच घालायला पाहिजे. काय चालीस काय फोटो पण छान आले. नाही काढायचंय तिथे आंघोळ तिकडे घालायची. नाही हे पण तिथंच घालायला पाहिजे होतं. मग हे बाहेर घ्यायचा. हा म्हणजे तिथं चरण आपलं घेऊन जायचं चरण घेऊन जायचं. एवढे मोठे मोठे टोप हा. ठेवायचे इथे. हा एवढे मोठे. ते इकडे बसले ना ते. नाही काय हे घे पाहिजे तुला. काय कुठून अजून येत आहे. लागायचे पण यो. हे आता आपले हा. मानव दादा आलेले आहे झोपेत झोपेतून उठून कोकणी आपला फुरा झाला गावी. आई पाठवून बघतोय. सूर्या एवढे खाली मी आहे बाबा. घाल आंघोळ पाणी खाली खाली ठेवतो. लावली ना हालत बदलली पायावर उतरावं. झाले थांब थांब थांब. ए बाई, त्या मागे जाऊ नको, पण त्याचे पाय सोड ना. दिवस शिकत ती बघ. घाल आंघोळ डोक्यावाल्या. आणि आहे मित्र अगं काय थोडंच धरा. आता वरण खाली खाली वरती डोक्यावर दोन खांद्यांवर असं. अजून एक हात आहे. वा मोठ्या पण वाटतात. त्याच्या गो प्रतीक प्रतीक शी मामा कुठे आहे? मामा कुठे आहे? पाणी नको ठेवलेलं आहे. मगात कमी केलं झालं. भरायला लागतं एवढं सगळं. मावशी पण भिजवून काढी पूर्ण कोणी नाही घेणार. पूर्ण पाणी घेऊन त्यांच्याकडे ते परत खेळवतात वगैरे. ते इकडे हा करतो काम. चांगला धुवा तोंड. बस तिथे. बस आता तापलेला आणू नको आणू. बस तुला पण घालतो. हो सगळं बघून घेतोय काय कसं करतात. रेडी राहायला. काही बॅग भरून द्या. ते बॅग भरली काय घर भेटणे मला
किती पण झाले धुवाय नको आलं बालदी घालतो का थोडा थोडा होता तिला पण दे म्हणजे करायची अजून असते सॉली सॉली मामा सॉली तिच्या पाया टाक आणि थांबा थांबा त्याच्या जरा. हातात होती. ते बघते काय? हा? त्याच्या हातात ते बघते का बघू. थोडं जास्त भरून नको. धर. हे घे वर. मामाला अर्धा द्या जरा चुकून उचलून काय द्या. आहे ना? टाक. मामाला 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 हा. धर आता मामीला धर आता मामीला टाक मामीला टाक त्याला उलटी फिरवा हा मामीला टाक मामीला आंघोळ घाल टाक याच्यावर. मामी टाक. बस बस भिजव बस त्याला, उठा. बस काय विचार बस उठा बस. उठा ये. त्याला तांबे भरायचे. ये इकडे. बनते तू ह्या पाटावर उभा राहा. ये बा. ये. तुला पण बोला. हा, येतोय? त्याला बाकी तिथं द्या. पुढं थोडं ये. त्याला सांगा. ये, इकडे ये. तसं नका बोलू. बाबी इकडे बघ इकडे बघ भाजी दे भाजी दे मामा नेतोय बापरे हे मोठा टब घेऊन त्यात पाणी घ्या बोलतो. हा प्लास्टिकचा ठेवायला होता नाही गॅस ताट द्या ना. चार झाले, चार. हा, घ्या हातपाय ठेवा. फोटो बघ इकडे वर बघ. झालं. हातपाय धुवा, सोला.